नमस्कार मित्रांनो, टीचर सपोर्ट या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. बघा, TAT परीक्षेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. काय ते अपडेट आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा काय माहिती, TAT ही ऑनलाईन शासनाकडून चाचपणी निविदा प्रक्रिया राबवून स्वतंत्र कंपनी नियुक्त करणार याबाबत 13 फेब्रुवारी 2013 रोजी आदेश दिले होते. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने अधिसूचना जारी केल्या आहेत. दरम्यान वर्षातून 2 वेळा TAT घेण्याची घोषणा केली होती, मात्र प्रत्यक्षात वर्षातून एकदाच घेताना मोठी कसरत करावी लागत आहे. 2013 पासून आजतागायत 6 परीक्षा घेण्यात आल्या. यात 86,298 उमेदवार उत्तीर्ण झाले. इयत्ता 1 ते 5 वर्गाला शिकवण्यासाठी TAT पहिल्या पेपरची परीक्षा उत्तीर्ण होण्याचे बंधनकारक आहे. आतापर्यंत यात 42,713 उमेदवार उत्तीर्ण झाले. इयत्ता 6 ते 8 पेपर क्रमांक 2 उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. यात 43,585 उमेदवार उत्तीर्ण झाले. 2013 झालेल्या पहिल्या परीक्षेला 6,19,391 आणि 2019 3,43,284 उमेदवार बसले होते. शिक्षक भरतीवरील सततची बंदी व TAT उत्तीर्ण होणे नोकऱ्या मिळत नसल्याने उमेदवारांची संख्या कमी होत आहे. परीक्षेला आर्थिक परीक्षा शुल्काच्या माध्यमातून सुमारे 13 कोटी रुपये जमा होते. नोकऱ्या वाचवण्यासाठी काही शिक्षकांनी TAT बोगस प्रमाणपत्रे सादर केल्याचे काही प्रकार समोर आले. अगदी सुरुवातीला TAT ऑनलाईनद्वारे घेण्यासाठी धोरण ठरवले होते, मात्र त्यावेळी यासाठी सक्षम यंत्रणा उपलब्ध नव्हती. त्यामुळे ऑफलाईनद्वारे घेण्याचे मार्ग निवडला होता. तोच मार्ग आतापर्यंत अंमलात आणला जात आहे. राज्य परीक्षा परिषदेकडे विविध OMR बेस परीक्षा घेण्यासाठी खाजगी कंपन्याकडून फेरनिविदा मागवल्या. यात 5 कंपन्याकडून निविदा दाखल झाल्या, मात्र यातील कोणाला काम द्यायचे अद्याप निश्चित झाले नाही. दरम्यान शालेय शिक्षण विभागाच्या अप्पर मुख्य सचिव वंदना कृष्ण यांनी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्तांना 25 जानेवारी 2021 रोजी पत्र पाठवले. सध्या राबवण्यात येत असलेल्या निविदा प्रक्रियेतून TAT वगळून स्वतंत्रपणे राबवण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार आता नव्याने निविदा प्रक्रिया राबविण्यात येणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे TAT परीक्षा आणखी लांबणीवर पडणार. राज्यात 2020 या वर्षात कोरोनामुळे TAT झाली नव्हती, त्यामुळे 2021 एप्रिलमध्ये परीक्षा घेण्यास परवानगी मिळावी यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त तुकाराम सोपे यांनी 22 डिसेंबर 2020 रोजी शालेय शिक्षण विभागाच्या मुख्य सचिव वंदना कृष्ण यांना प्रस्ताव पाठवला आहे, मात्र अद्याप त्याला मान्यता मिळालेली नाही. त्यामुळे आता TAT आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने शिक्षक पात्रता परीक्षा TAT यावेळी ऑनलाईनद्वारेच घेण्यासाठी चाचपणी सुरू केली आहे. यासाठी नव्याने स्वतंत्र निविदा प्रक्रिया राबवून कंपनी नियुक्त करण्यात येणार आहे. लवकरच याबाबतचा अंतिम निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या अधिकार अधिनियम 2019 तरतुदी लक्षात घेता इयत्ता 1 ते 8 शिक्षकांसाठी किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य केलेली आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे की त्या TAT परीक्षाही ऑनलाईन होणार. महत्त्वाची बातमी आपल्याला व्हिडिओ समजल्या असेल आवडेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.